तर कसे काय गाववाल्यानू, आज होतो रविवार आणि आमका तर वार इलो काय हिवसानी शिवाय घास उतरत नाही। हे बघा, हे मासे कसले आहेत ते तुम्ही माका कमेंट करून सांगा। हे मासे आणल्यापासून मांजराचा खेळवणा आणि हुंदराचा मरान असा करून माझ्या झिलान त्यांका खेळवल्यान हैसर माशाची चटणी तयार करून मी या फोडणीक देवच्या तयारीतच होतय। तर तिकल्याची सगळी तयारी झालेलीच होती। साफ करून हाडल्याबरोबर आगूळ आणि मीठ लावून त्यांका थोडा वेळ ठेवून मग त्यांका फोडणीक दिलं आणि ही बघा, ही अशी लाल भडक अशी माशाची चटणी तयार झाली आणि मग एका माशाचो त्या चटणीत बळी दिलं। त्याच्यानंतर भाजूसाठी तयार केलेले मासे असे रव्यात लोळवून त्यांका तेलाच्या तव्यात सोडलं। तेलाच्या तव्यात सोडून मग त्यांका आलटून पालटून बरे कुरकुरीत आणि चुरचुरीत भाजून तयार केलं आणि मग आम्ही घेतलं जेवणाचा ताट वाढू। घ्या बघा कसा। चला तर मग कसं वाटलं व्हिडिओ, लाईक करा आणि कमेंट